सर. दिसतंय? तिकडे जायला पाहिजे ते ओ आय. So last lecture we will completed. It will be remaining in the first chapter, that is called as array. So that will be completed today and tomorrow lecture. Okay. So here we will see one by one what is array and types of the array and why we can use array in Java. Okay. So normally an array is a collection of similar elements as contiguous memory location. Like we learned already in C and C++, the collection of similar type of data types, that is the elements, and which has contiguous memory locations you want to use. So Java array is an object of a similar type, element of a similar type. Additionally, are stored in array contiguous memory location. So here it is same like in the C programming languages. So we want to here we use So it is a collection of same like the data structure where we store the similar elements in the array, and here we can store a fixed set of elements. It is same like in the C and C++, and same like in the Java. So array in the Java, it is in the index based. The first element of the array is stored, that is the 0th element, or that is the 0th index, and second element will be stored on the first index, and remaining will be so on sequentially we can store. Okay. So last lecture पर्यंत आपण जेव्हा क्लास मध्ये बघितलेला आहे, क्लास लेक्चर्स मध्ये की आपण शेवट जे काय बघितलं होतं तो while loop, do while loop, for loop, आणि आता आपण शेवटच्या लेक्चरला लॅब मध्ये पण काही पिरामिड प्रोग्राम्स बघितलेलं होतं. ओके. सो त्यातला फर्स्ट चॅप्टर मधलं शेवटचं एक आपलं बीट राहिलं होतं, तो म्हणजे ॲरेचं बीट राहिलं होतं, ते आपण आज कंप्लीट करतोय. सो काही प्रॉब्लेम्स असल्यामुळे मी कॉलेजला येऊ शकत नाहीये. सो माझं गेल्या वीक संडेला ऍक्सिडेंट झालं. मी एक्झामला गेलो होतो, जातानाच एक माणूस रॉंग साईडला आल्यामुळे माझं ऍक्सिडेंट झाल्यामुळे माझं हात आणि पाय फ्रॅक्चर झालेलं आहे, त्यामुळे मी कॉलेजला येऊ शकत नाहीये. सो ज्यावेळी माझं लवकरात लवकर बरं होईल त्यावेळी मी परत कॉलेज जॉईन होईल. तोपर्यंत आपलं लेक्चर्स हे ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. ओके. सो रोज तुमचे 4 ते 8च्या दरम्यान जेव्हा मी अवेलेबल असेल त्या पद्धतीने मी तुम्हाला लिंक टाकेन. त्या दरम्यान आपले लेक्चर्स होतील आणि तेव्हा मी तुम्हाला नोट्स आणि काही प्रोग्राम शेअर करणार आहे आणि ते तुम्ही यूज करायचं आहे. ओके. सो आपलं सिलेबस फार मोठा आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सिलेबस बरोबर प्रॅक्टिकल पण कम्प्लिटली होणं हा फार महत्वाचा आहे. ओके. नेहमी मी तुम्हाला क्लासमध्ये काही प्रोग्राम देत होतो आणि चेक करत होतो आणि लॅबमध्ये पण प्रोग्राम देत होतो आणि चेक करत होतो. तिथे मला तुमचं फीडबॅक मिळत होतं आणि तुमचं जे काय प्रेझेंटेशन आहे सेल्फ इम्प्रूव्हमेंट बद्दलचा त्या गोष्टी मला कळत होते. सो नाव आय एम Recording in progress. नेक्स्ट 1 month. ओके. सो मी ट्राय करतो मॅक्सिमम 1 जानेवारी पर्यंत कॉलेजला यायचं. सो इन बिटवीन जर अजून मला जर बरं झालं असेल तर मी येणारच आहे आणि आपण क्लासरूम लेक्चर्स घेणारच आहे. सो तोपर्यंत आपल्याला हे ऑनलाईन लेक्चर्स होणार आहेत. सो तुमचे जे काय अभ्यास आहे कुठपर्यंत चाललंय तुम्हाला कुठपर्यंत जमतंय नाही जमतंय त्या सगळ्या गोष्टी तुम्ही जेवढे काही प्रोग्राम्स मी देईन, जेव्हा तुम्ही ते प्रोग्राम्स रन करून मला शेअर करता तुमची स्क्रीन्स, तेव्हा मला कळणार आहे. सो इट्स अप टू यू, तुम्ही कशा पद्धतीने तुमचे प्रोग्राम्स करून मला शेअर करताय. मी तुम्हाला सांगितलेलं आहे क्लासमध्ये सुद्धा, मी आता पण सांगतोय तुम्हाला बंधनं नाहीये, तुम्ही कधीही प्रोग्राम्स करू शकता
आणि कधीही मला शेअर करू शकताय आणि ज्यावेळी मी बघेन त्यावेळी मी त्याला रिस्पॉन्स करणार आहे. सो तुमचं काम काय आहे, दिलेलं नोट्स, दिलेलं असाइनमेंट्स वेळेत कम्प्लीट करणं आणि दिलेलं जे काय प्रॅक्टिकल प्रोग्राम्स असतील ते प्रोग्राम्स लिहून रन करून ते वेमध्ये लिहिणे. नंतर मी ज्यावेळी ऑफलाईन तुम्हाला अवेलेबल होईल कॉलेजमध्ये त्यावेळी मी सगळ्यांचं परत एकदा चेक करणार आहे. सो डे बाय डे जे काय आपलं होईल ते तुम्हाला कव्हर करायचं आहे. सो एक्झाम कालच एक नवीन GR आलेला आहे. तो GR नुसार एक्झाम तुमचं मंथ एंड जूनच्या मंथ एंडला आहे. सो आपण पकडून जाऊयात जून 30 तारखेच्या दरम्यान किंवा 25-30 तारखेच्या दरम्यान तुमचे पेपर असतील. सो आपल्या हातात अजून एक 50 ते 56 दिवस आहेत आणि आपल्याला रिमेनिंग एक 43 लेक्चर्स लागणार आहेत. आपलं सिलेबस संपवण्यासाठी थोडं आपलं संपून जाईल. सो नॉर्मली आपलं हे सगळं पूर्ण जे काही सिलेबस आहे हे ऑनलाईन संपेल असं मला वाटतंय, कारण सिलेबस मोठा असल्यामुळे आपल्याकडे डेज कमी आहेत. त्या पद्धतीने मी ऑनलाईन बऱ्यापैकी कम्प्लीट होईल आणि ते जर लवकरात लवकर जर बरं झालं असेल तर मी आलो तर ऑफलाईनला पण परत आपल्याला तुमच्याकडनं प्रॅक्टिकल्स आणि थिअरी कव्हर करता येणार आहे. सो जेवढे काही लेक्चर्स ऑनलाईन होतील कोणीही चुकवू नका. सो इट इज हंबल रिक्वेस्ट ऑल ऑफ यू, कोणीही लेक्चर बुडवायचं नाहीये. जे काय आपलं 40-50 मिनिटाचं लेक्चर होणार आहे ते मी कुठेही एक सिंगल मिनिट वाया घालवणार नाहीये. एखादं लेक्चर मला गरज पडलं तर एका दिवशी 2 लेक्चर पण घ्यावं लागेल तर मी घेणार आहे. एखाद्या लेक्चर गरज पडली तर मी 2 कंटिन्यू लेक्चर पण घेणार आहे. सो डिपेंडिंग ऑन माय सिच्युएशन तुमच्याबरोबर अजून मला 5 क्लासचे पण लेक्चर्स घ्यायचे आहेत ऑनलाईन. सो BCA फर्स्ट इयर आहे, BCA सेकंड इयर आहे, BCA सेकंड इयरचे सब्जेक्ट आहे, BCA फर्स्ट इयर पण तुमचे सब्जेक्ट्स आहेत. सो त्यांना पण आपल्याला घ्यायचं आहे, त्याच्यावर तुमचं पण घ्यायचं. सगळ्यामध्ये सिलेबस जास्त मात्र तुमचा क्लास आहे की ज्याच्यामध्ये सेक्शन 1 आणि सेक्शन 2 आहे. ओके, सो त्या पद्धतीने आपल्याला रोज तुमचे लेक्चर्स होतील एक्सेप्ट संडे. सगळे लेक्चर्स होणार आहेत. जर गरज पडली तर मी संडे पण लेक्चर्स घेणार आहे. सो कोणीही लेक्चर बुडवायचं नाही. हा पहिला कंडिशन. ज्या पद्धतीने तुम्हाला मी क्लासमध्ये सांगितले त्या पद्धतीने असाइनमेंट्स मी तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे, नोट्स मी तुम्हाला ऑलरेडी शेअर केलेला आहे. सो ते त्या पद्धतीने तुम्ही असाइनमेंट्स लिहायचं आहे. ओके, आता मी फक्त तुम्हाला शिकवत जाणार आहे. ऑलरेडी तुम्हाला पहिले 3 चॅप्टर्स नोट्स दिलेले आहेत, ते लक्षात घ्या. सेक्शन 1 चे नोट्स तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. सेक्शन 2 चे नोट्स ह्या मंथ एंड पर्यंत मी शेअर करेन. ह्या मंथ एंड पर्यंत सेक्शन 1 आपलं कम्प्लीट होऊन जाईल, त्याच्या अगोदरच कम्प्लीट होऊन जाईल. त्या दृष्टिकोनाने मी विचार करतो. ओके, लास्ट लेक्चरला मी तुम्हाला सांगितलं होतं की क्लासमध्ये सगळ्यांनी ॲरे वाचून या म्हणून. ओके, सो किती लोकांनी ॲरे वाचलेला आहे तुमच्या क्लासमध्ये? वाचलात का ॲरे? वाचायला सांगितलं होतं. आवाज पोहोचतोय माझा तुमच्यापर्यंत? हो सर. किती लोकांना वाचलंय ॲरे? वाचायला सांगितलं होतं मी. क्लासमध्ये सांगितलं होतं की ॲरे वाचून या. कोणी वाचलेलं नाहीये. सो तुम्ही ऍक्टिव्हिटी याच्यामध्ये सगळं विसरून केलेलं पडतं. ओके, नो प्रॉब्लेम. सो आज पण तुम्हाला वेळ आहे. सो आज पण वाचून घ्या सगळं. CPPचा जे काय ॲरे आहे तो इथं परत आपल्याला रिव्हिजन म्हणून आपल्याला शिकायचं आहे. ओके, सो ते परत तुम्हाला या ठिकाणी अभ्यासाला आहे. त्या दृष्टिकोनातनं लक्षात घ्यायचं आहे. सो ॲरे मध्ये आपण सी मध्ये एक सेम डेटा टाइपचा असेल. जर एखाद्या क्लासमध्ये जर 50 विद्यार्थी असतील आणि त्या 50 विद्यार्थ्याचे जर मला पर्सेंटेज स्टोअर करायचं असेल, पर्सेंटेज हा सिमिलर डेटा टाइप आहे. म्हणजे जसं की आता पर्सेंटेज सगळ्यांच्या फ्लोट मध्ये असणार आहे, पॉईंट मध्ये असतील. ज्यांचं 67.20 असेल, 80.20 असेल, 90.20 असेल, 90.40 असेल. सो सिमिलर टाइप ऑफ एलिमेंट जर मला स्टोअर करायचं असेल कंटिन्युअसली तर आपल्याला ॲरेची गरज पडते.
आणि array मध्ये आपल्याला सांगितलेलं आहे तुम्हाला सी सीपीयू मध्ये सुद्धा स्टार्टिंग जो व्हॅल्यू आहे स्टोअर करत असताना त्याचा इंडेक्स असणार आहे तो 0 असणार आहे आणि पुढचे व्हॅल्यूजचा इंडेक्स तो फर्स्ट व्हॅल्यूचा इंडेक्स 0 सेकंड व्हॅल्यूचा इंडेक्स तो फर्स्ट आहे त्यातनं पुढे थर्ड व्हॅल्यूचा इंडेक्स सेकंड असणार म्हणजे अशा पद्धतीने 0 ने स्टार्ट होईल आणि पुढे या नंबर पर्यंत व्हॅल्यू स्टोअर करत जाणार आहे या तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सो आपण एक डायग्रामॅटिकली बघूयात कशा पद्धतीने array स्टोअर केला जातो. So here will be the see here we added one simple example. There are we can store two types. One is primitive type, another one is non-primitive type. So here we can use we can store primitive type values in an array. Suppose the समजून घ्या की 10 व्हॅल्यूज आहेत आपल्याकडे. ओके एक arrayची लेंथ किती आहे 10 arrayचा लेंथ असणार आहे आणि ह्या 10 arrayच्या लेंथ मध्ये आपल्याला कशा पद्धतीने व्हॅल्यूज मेमरी मध्ये स्टोअर केल्या जातात ते आपण बघतो. समजा arrayचं लेंथ जर 10 असेल तर स्टार्टिंग त्याची व्हॅल्यू फर्स्ट इंडेक्स आपण 0 पासून पकडूया 0 1 2 3 4 5 6 7 8 9 म्हणजे इथे array मध्ये काय करायचं आपलं n-1 करायचं. सो दॅट व्हॅल्यू विल बी -1 म्हणल्यानंतर शेवटची जे अंक असणार आहे तो त्याच्यातनं 1 मायनस करायचं म्हणजे 10 मधनं 1 मायनस केलं पण 9 राहते. सो 9 इंडेक्स किंवा 9 इंडेक्स असणं गरजेचं आहे. हा बोली स्लाइड चेंज केले का तुम्ही? हो 58 तर स्लाइड दाखवलं स्लाइड चेंज झालं नाही का? नाही 59 चालू आहे ना. तुम्हाला आता काय दिसायला लागलंय स्क्रीन वरती? 58 नंबर स्लाइड दिसायला. नाही तुम्हाला एक डायग्राम दिसतंय का फर्स्ट इंडेक्स लिहिलेला? नाही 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 सर. ओके so here are 10 values you want to store using through the array. Okay, so that first value will be in the 0th position and next will be 1 2 3rd 4th 5th 6th 7th and 8th 9th. So here we want to eligible for array is n-1. Okay, so 10 व्हॅल्यू असेल तर 10 व्हॅल्यू मधनं एक व्हॅल्यू मायनस करायचा म्हणजेच काय शेवटची व्हॅल्यू तो असणार आहे इंडेक्स. सो 10 व्हॅल्यू मधनं जर एक मायनस केला तर तुमचं शेवटची इंडेक्स किती असणार 9 असणार. म्हणून बघा तुम्हाला वरती इंडेक्सेस हे 9 पर्यंत दिसतंय. बघा आपल्याला जी काय व्हॅल्यू चेक करायचे इंडेक्स नंबर वरनं चेक करता येते. व्हॉट इज द पोझिशन ऑफ 4th नंबर व्हॅल्यूज मग त्या ठिकाणी तुम्हाला 4th इंडेक्सला काय व्हॅल्यू आहे अशा पद्धतीने आपण या ठिकाणी चेक करता येत आहे. So same like here in Java, there are two types of arrays. One is single dimensional array, another one is multi-dimensional. इथे पण तुम्हाला दोन पद्धतीने array यूज करता येते, single dimensional array आणि multi-dimensional array. So now we will see one example wise. So what is the advantage and disadvantages of array? So first one advantage, code optimization. So when we use array in Java, the first one advantage is code optimization. Means it makes the code optimized. We can retrieve or sort the data efficiently. We can randomly check the values. We can sort the values. Okay, we can retrieve the values. So that's why it is called as a code optimization. And next one very important advantage is that is called a random access. So we can get any data located at an index wise position. We can access any number of values, any number of index value we can get. Okay, so that's why it is a random access. So one disadvantage is in the array that is called as size limit. So we can store only the fixed size of the elements in the array. So this is a disadvantage, and it does not grow its size at runtime. It does not allow to grow the size
at runtime. So this is the disadvantages. So mainly in Java, there are the two advantages of arrays. One is code optimization and another one is random access. And disadvantage will be a size limit and we does not grow the its size at the runtime. Okay. So array मध्ये लक्षात घ्या arrayचे जे advantages आहेत ते दोन पद्धतीने आहेत. एक म्हणजे कोड ऑप्टिमायझेशन आहे. कोड ऑप्टिमायझेशनचा अर्थ काय आहे की आपल्याला डेटा शॉर्ट करता येते असेंडिंग व डिसेंडिंग सगळ्यात लहान संख्यापासून मोठ्या संख्यापर्यंत जाणे किंवा मोठ्यापासून लहान संख्यापर्यंत जाणे किंवा पाहिजे त्या पद्धतीने ती डेटा इफिशियंटली शॉर्टिंग करता येते. त्याला आपण कोड ऑप्टिमायझेशन असं म्हणलेलं आहे. दुसरा जो त्याच्यामधला ऍडव्हान्टेजेस आहे तो म्हणजे रॅन्डम ऍक्सेस. कुठल्याही पोझिशनची व्हॅल्यूज आपल्याला रॅन्डमली ऍक्सेस करता येते. सिक्वेन्शियली गरज नाहीये, मला कुठल्याही मधला एखादा व्हॅल्यूज मी ऍक्सेस करू शकतो म्हणून त्याला आपण काय म्हणलेलं आहे रॅन्डम ऍक्सेस असं म्हणलेलं आहे. सो डिसएडव्हान्टेज जे आहे ऍरेचा पहिला जो डिसएडव्हान्टेज महत्वाचा साईज लिमिट आहे. जेवढं तुम्ही ऍरे डिक्लेअर करता तेवढंच तुम्हाला ऍरेचे स्टोअर व्हॅल्यू करता येते. सो समजा तुम्ही 100 व्हॅल्यू ऍरे इनिशियलाइज केला असेल तर तेवढाच तुम्हाला 100 व्हॅल्यूज ऍक्सेस करता येणार आहे किंवा त्याच्यामध्ये व्हॅल्यूज तुम्हाला स्टोअर करता येणार. सो तुम्ही 100 व्हॅल्यू डिक्लेअर करून 1000 व्हॅल्यूज तुम्ही स्टोअर करू शकत नाहीये. आणि अजून एक डिसएडव्हान्टेज काय आहे, इट डज नॉट ग्रो साइज ऍट द रन टाइम. प्रोग्राम ज्यावेळी आपण रन करतो त्यावेळी रन टाइमला तुम्हाला हे प्रोग्राम मध्ये साईज ग्रो करता येत नाही. त्यासाठी डेटा स्ट्रक्चर मध्ये तुम्ही शिकलेला असालच की आपण त्याला लिंक लिस्ट किंवा डेटा लिंक लिस्ट असं यूज करतो जेणेकरून आपल्याला रन टाइमला सुद्धा साईज ऍड करता येते किंवा वाढवता येते. सो इथे तुम्हाला वाढवता येत नाहीये. So we will see the how that solve this problem. So to solve this problem, a collection framework is used in the Java, which grows automatically. So C++ मध्ये जर automatically grows करायचं असेल तर त्या ठिकाणी डेटा स्ट्रक्चर आहे. So Java मध्ये मात्र रन टाइमला जर आपल्याला ती साईज ग्रो करायचं असेल Java मध्ये कलेक्शन फ्रेमवर्क नावाचं चॅप्टर आहे त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली ग्रोज करता येतो. सो तुमच्या सिलेबसला नाहीये. सो तो ऍडव्हान्स जावाचा एक पार्ट मध्ये येतो की त्याच्यामध्ये ती कलेक्शन फ्रेमवर्क यूज करता येते. इव्हन तुम्हाला जर एक्सटर्नली शिकायचं असेल तर तुम्ही शिकू शकता. त्याच्यामध्ये काय नाही काही कीवर्ड्स आहेत त्या कीवर्ड्स वर आपण त्या ठिकाणी डेटा साईज ग्रो करता येतं. ओके. सो नाउ वी विल सी देयर आर द टू टाइप्स ऑफ array in a Java. So one is single dimensional array, another one is multi-dimensional array. So there in Java there are the two types of array. One is single dimensional array, and another one is multi-dimensional array. So here are two types of array. One is single dimensional array, another one is multi-dimensional array. So first one we will see the single dimensional array. So in single dimensional array, you will see the syntax. How to declare an array in a Java. So we will use a syntax, data type, size of the array, and name of the array. Or we can add the data type, size of the array, name of the array. Or we can use the data type, size, name of the array, or size of the array. Now, if you want to initialize of an array in a Java, then we use array reference variable name, and we can use equal to new data type and size of the array. So the important is name of the array. Whatever we store that value with the name of the reference variable of the array and assign that using through the new keyword. It is allocate the memory, the values, total of the array, and we check the type of the array. It is int, float. So if you want to use array, so by default it is we can use only in the integer type. So we can use here integer type of array, and then after that give the size of that particular array. Okay. Suppose
here we use one example. So here in this example, we can see where we are going to the declare, initialize the values, and traversing an array using through this example. Okay, so here we declare one class, and that will be name of the class will be test array, and here we use the public static void main string argument, and in this method here we can use integer type of array. So here we use name of the array is a, and here we assign the values array new int 5, and here we declare and initialize the values, declare here as a variable name a, and initialize the values, that size will be 5 of the array. Okay, after that here we initialize the values. So here a of the 0 is, here we use the first value, that is called as 10. So here we use the 10 value. Okay. After that, next value here we use a of 1 is 20, a of 2 will be 70, and a of 3 will be 40. And after that here we use a of 4 will be here 50. And we want traversing the array, we want to display the values, so one by one. So here we use, that's why a for, and in this we can use the one integer. So it is type of integer, and I is equal to 0, I is less than a of length. So here we can use the length function. So in this Java, a length function will be display the length of the array. So here we already seen that the length will be 5. So that's why here we can use a of the length. So that value will be printed whatever length here we added, and after that here we value will be incremented. So here we added I plus plus. So we want to display the value of I, a of I. So that's why here we added system dot println. So in the bracket a of I. So here we added these values and we displayed here. So after that close the main method, and after that close the class. So when we execute this program, and that value will be here printed. Here we traversing the values 10, first value, after that 20, after that 70, after that 40, and after that 50 values. Okay. So अशा पद्धतीने array मध्ये आपण व्हॅल्यूज इनिशियलाइज करू शकतो आणि यूज करू शकतो. ओके. सो ह्या प्रोग्राम मध्ये बघा आपण array मध्ये व्हॅल्यूज कसे डिक्लेअर करायचे, इनिशियलाइज कसे करायचे आणि ट्रॅव्हर्सिंग कसे करायचं आपण ह्या प्रोग्राम मध्ये बघितलेलं आहे. ओके. एक आपण प्रोग्राम बघितलाय. या प्रोग्रामचं नाव आपण दिलेलं आहे क्लास टेस्ट array. मेन मेथड घेतलं. मेन मेथड मध्ये इंटिजर टाइपचा array घेतलेला आहे आणि त्याला आपण न्यू इंट टाइप मध्ये इनिशियलाइज केलेला आहे, आणि त्याची जी काही व्हॅल्यू इनिशियलाइज केलं आपण 5 दिलेला आहे. सो 5 array आपण या ठिकाणी यूज केलंय, आणि त्याची व्हॅल्यूज पण आपण इनिशियलाइज करून घेतलेलं आहे. a ऑफ 0 म्हणजे 0 इंडेक्सला 10 व्हॅल्यू दिले आहे, 1 इंडेक्सला आपण 20 व्हॅल्यू दिले आहे, आणि 2 इंडेक्सला 70, 3rd इंडेक्सला आपण 40 दिलेला आहे, 4 इंडेक्सला आपण 50 व्हॅल्यू दिलेला आहे. ओके. आता जर मला ही व्हॅल्यू ट्रॅव्हर्सिंग करायचं असेल, सो ट्रॅव्हर्सिंग करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ही व्हॅल्यूज 1 बाय 1 डिस्प्ले करावं लागणार आहे. डिस्प्ले करण्यासाठी जावा मध्ये एक लेंथ फंक्शन आहे, जो लेंथ फंक्शन बाय डिफॉल्ट इनबिल्ड आहे, जो जेवढे काही साईज असेल तेवढं साईज डिस्प्ले करतो. त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल I is equal to 0, I is a of dot length and I plus plus. So length is the property of the array, आणि या ठिकाणी आपण डिस्प्ले करतो system dot out dot println a of array. So a of array जे काय व्हॅल्यू आपण ते प्रिंट करणार आहे I घेतलेलं आहे. सो a of I घेतल्यामुळे 1 by 1 प्रिंट होईल. ज्यावेळी आपण प्रोग्राम रन करू त्यावेळी तुम्हाला पहिल्यांदा 10 ची व्हॅल्यू प्रिंट होईल, नंतर 20 ची व्हॅल्यू प्रिंट होईल, नंतर 70 ची व्हॅल्यू प्रिंट होईल, नंतर 40 प्रिंट होईल, नंतर तुम्हाला या ठिकाणी 50 व्हॅल्यू प्रिंट होणार आहे. ओके. सो हे प्रोग्राम मी तुम्हाला शेअर करतोय, नंतर तुम्ही हे प्रोग्राम्स मला रन करून दाखवायचं आहे. ओके. सो लगेच तुम्हाला प्रोग्राम मिळाला की नाही मला सांगायचं.
मी हा लगेच तुम्हाला प्रोग्राम शेअर करतोय. सगळ्यांनी हे प्रोग्राम्स मला रन करून दाखवायचा आहे.